नमस्कार मित्रांनो. तर आज आपण या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहे थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस. काय बघणार आहे आपण? थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस. इम्पॉर्टंट आहे, ज्याच्यावरून आपल्याला वेगवेगळ्या बॉडीचा वेगवेगळ्या ॲक्सिस ऑफ रोटेशनवरचा आपल्याला काय करता येतो, मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करता येतो. मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण मोमेंट ऑफ इनर्शिया कसा कॅल्क्युलेट करायचा हे बघितलेलं आहे, पण थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस यूज करून अजून आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करता येऊ शकतो. तर स्टार्ट करूया आपण. थेरमला डिराईव्ह करूया. थेरम ऑफ पॅरलल ॲक्सिस काय घेतलं आपण? हिअर वी टेक ए रिजिड बॉडी, इरेग्युलर शेपची एक रिजिड बॉडी घेतली अँड दिस रिजिड बॉडी इज रोटेटिंग अबाउट अँड ॲक्सिस पासिंग थ्रू द पॉइंट ओ. ही बॉडी कुठल्या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट होते? मी इथे 2 ॲक्सिस काढलेले आहेत. तर लक्षात ठेवा, बॉडी रोटेट होते, ॲक्च्युअल बॉडी रोटेट होते अबाउट द पॉइंट ओ. म्हणजे एक ॲक्सिस असा आहे जो प्लेनला परपेंडिक्युलर आहे आणि तो कुठून पास झालाय? तर पॉइंट ओ मधून. आणि त्याच्या अबाउट जर बॉडी रोटेट होत असेल तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया आहे I0. त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती? I0. तर ह्या I0 ची व्हॅल्यू आपल्याला काय करायची? कॅल्क्युलेट करायची. आले लक्षात? मग आता त्यासाठी काय घेतले आपण बघा. वी टेक द अनदर पॅरलल ॲक्सिस. काय घेतले आपण? वी टेक द अनदर पॅरलल ॲक्सिस पासिंग थ्रू द पॉइंट C अँड दिस पॉइंट इज नोन ॲज अ सेंटर ऑफ मास. म्हणजे त्या बॉडीच्या सेंटर ऑफ मास मधून हा ॲक्सिस ऑफ रोटेशन आपण काय केलाय? पास केलाय. लक्षात आलं? आपण एक म्हणजे हा जो पहिला ॲक्सिस आहे ज्याच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया I0 जो आपल्याला कॅल्क्युलेट करायचा आहे, तो कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण दुसरा त्याला पॅरलल ॲक्सिस घेतला आणि तो कुठल्या पॉइंट मधून पास झाला? इट इज पासिंग थ्रू द पॉइंट, म्हणजे इट इज पासिंग थ्रू द सेंटर ऑफ मास ऑफ द बॉडी. बॉडीच्या सेंटर ऑफ मास मधून काय झालाय? तो पास झालाय. आले लक्षात? ओके. आता ह्या 2 पॅरलल ॲक्सिस मधले हे जे परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे OC, त्याची व्हॅल्यू किती? H. त्याची व्हॅल्यू आपण किती घेतली? H. आले लक्षात? ओके. मग ह्या बॉडीवरचा एक पॉइंट घेतला, म्हणजे दिस बॉडी मेड अप ऑफ लार्ज नंबर ऑफ पार्टिकल्स. ओके. त्यातला एक पार्टिकल घेतला ॲट पोझिशन P आणि त्याचा मास किती? DM. त्याचा मास किती? DM. येते लक्षात? ह्या बॉडीचा एक पॉइंट घेतलाय P पॉइंट, ज्याचा मास किती आहे? DM. तर ह्या पॉइंटचा, ह्या पार्टिकलचं ह्या ॲक्सिस ऑफ रोटेशन पासून ह्या O पॉइंट पासूनचं जे डिस्टन्स आहे ते किती घेतले आपण? R1. आणि सेंटर ऑफ मास पासूनचं त्याचं डिस्टन्स किती आहे? R2. ओके. मग ह्या R1 आणि R2 आणि ह्याचा मास आपल्याला माहिती आहे DM. ह्याच्यावरून आपल्याला I0 आणि IC ह्यांची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करू शकतो. ओके. त्याची व्हॅल्यू आपण लिहू शकतो. तर बघा, आपण ह्या ॲक्सिस ऑफ रोटेशनच्या अबाउट ह्या P पॉइंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया लिहूया. तर तो काही मोमेंट ऑफ इनर्शिया I0 इज इक्वल टू इंटिग्रेशन, आपल्याला माहिती आहे इंटिग्रेशन R² DM, हे आपण ऑलरेडी शिकलेलो. तर काय फॉर्म्युला? इंटिग्रेशन इथून इथपर्यंतचं डिस्टन्स किती आहे? OP, म्हणजे OP² DM. ओके. मग OP ची व्हॅल्यू किती आहे? R1. म्हणून आपण काय लिहिलं? I0 इज इक्वल टू इंटिग्रेशन R1² DM. आता ह्या C च्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती आहे? IC. ओके. ह्या ॲक्सिस ऑफ रोटेशनच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती? IC. मग त्याची व्हॅल्यू काय येईल ह्या पॉइंटसाठी? तर ते येईल CP², इंटिग्रेशन CP² इंटू मास म्हणजे DM, इंटिग्रेशन CP² DM. मग CP ची व्हॅल्यू किती आहे? R2. म्हणून व्हॅल्यू काय? IC इज इक्वल टू इंटिग्रेशन R2² DM. तर ह्या दोघांच्या व्हॅल्यू, आता तुम्ही म्हणाल R1², जर आपल्याला हे R1 डिस्टन्स माहित असेल, हा DM माहिती असेल, तर आपल्याला व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता येऊ शकते. पण असं नाही, आपल्याला ह्या I0 ची व्हॅल्यू काढायची फॉर ए टोटल बॉडी, होल बॉडीसाठीचा मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करायचा आहे. म्हणून फक्त ह्याच्यावरून आपल्याला व्हॅल्यू निघत नाही. आले लक्षात? मग ह्या 2 व्हॅल्यूज आपण काढल्या, त्याला आपण म्हणूया इक्वेशन नंबर 1. इक्वेशन नंबर 1. पुढे आपल्याला त्याचा यूज होईल. ओके. मग आता काय करतो मी, ही जी OC लाईन आहे तिला एक्सटेंड करतो अप टू पॉइंट D आणि ह्या P पॉइंट वरून परपेंडिक्युलर ड्रॉ करतो. त्याच्यामुळे मला 2 राईट अँगल ट्रायंगल मिळाले. एक मिळाला ODP आणि दुसरा मिळाला CDP. किती राईट अँगल ट्रायंगल मिळाले? 2. एक मिळाला ODP आणि दुसरा मिळाला CDP. येते लक्षात? ओके. मग मी फर्स्ट ट्रायंगल घेतो ODP, हा ट्रायंगल घेतला ODP. मग पायथागोरस आपल्याला माहिती आहे, हायपोटेनियसचा स्क्वेअर
इज इक्वल टू रिमेनिंग टू साईडच्या स्क्वेअरची ॲडिशन म्हणजे ओपी स्क्वेअर इज इक्वल टू ओडी स्क्वेअर प्लस पीडी स्क्वेअर, ओडी स्क्वेअर प्लस पीडी स्क्वेअर. पण हा ओडी बघा, ओडी म्हणजेच काय तर ओसी प्लस सीडी आहे ना. ओडी म्हणजेच कोण आहे ओसी प्लस सीडी, म्हणून मी इथे लिहिला ओसी प्लस सीडी. मग हा ब्रॅकेट सॉल्व्ह केला पाहिजे आपल्याला. ब्रॅकेट कसा सॉल्व्ह करणार ए प्लस बी ब्रॅकेटचा स्क्वेअर म्हणजे ए स्क्वेअर प्लस 2ab प्लस बी चा स्क्वेअर. आलं लक्षात. मग आता इथे बघा मी जरा थोडंसं डेरिवेशन बसत नव्हतं म्हणून शॉर्ट मध्ये लिहिले. तर इथे ओसी स्क्वेअर प्लस 2 ओसी इंटू सीडी प्लस सीडी स्क्वेअर येईल. काही सीडी स्क्वेअर. पण बघा सीडी स्क्वेअर प्लस पीडी स्क्वेअर, इथे पीडी स्क्वेअर सुद्धा आहे ना. मग सीडी स्क्वेअर प्लस पीडी स्क्वेअर म्हणजेच कोण येतो सीपी स्क्वेअर. येते लक्षात. सीडी स्क्वेअर प्लस पीडी स्क्वेअर म्हणजेच कोण येतो सीपी स्क्वेअर. म्हणून मी इथली एक टर्म म्हणजे सीडी स्क्वेअर प्लस पीडी स्क्वेअरच्या जागी मी काय लिहिलं सीपी स्क्वेअर. एक स्टेप मी स्किप केली. आले लक्षात तुमच्या. म्हणजे हा फॉर्म्युला मिळाला मला ओपी स्क्वेअर इज इक्वल टू ओसी स्क्वेअर प्लस 2oc इंटू सीडी प्लस सीपी स्क्वेअर. हे आपण पायथागोरसने सोडवले ह्या दोन राईट अँगल ट्रायंगलचा यूज करून. इथपर्यंत लक्षात आले. ओके. मग आता ह्यातल्या प्रत्येक टर्मची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट करूया. प्रत्येक टर्मची व्हॅल्यू आपण पुट करूया. मग आता बघा ओपी ची व्हॅल्यू किती आहे r1 म्हणजे इथे ओपी स्क्वेअर म्हणजे r1 स्क्वेअर. ओसी ची व्हॅल्यू h, ओसी ची व्हॅल्यू h म्हणून इथे आला h स्क्वेअर प्लस 2h. आता इथे इथून सीडी हे डिस्टन्स आपण किती घेतलंय x म्हणून इथे काय लिहिला x. ओके. आणि इथे राहिला सीपी, सीपी ची व्हॅल्यू किती r2 म्हणून काय आला r2 स्क्वेअर. आता ह्या इक्वेशन मध्ये प्रत्येक टर्मला काय म्हणतो मी ह्या इक्वेशन मध्ये हे जे आपल्याला मिळाले इक्वेशन, हे इक्वेशन मध्ये प्रत्येक टर्मला मी dm ने मल्टिप्लाय करतो म्हणजे मास एलिमेंटने मल्टिप्लाय करतो, dm ने मल्टिप्लाय करतो आणि प्रत्येक टर्मचा इंटिग्रेशन घेतो. लक्षात आलं. प्रत्येक टर्मला कशाने मल्टिप्लाय करणार आहे मास dm ने आणि प्रत्येक टर्मचा इंटिग्रेशन घेतो. म्हणजे मला ह्याला जर dm ने मल्टिप्लाय केलं आणि इंटिग्रेशन केलं तर व्हॅल्यू मिळेल काय इंटिग्रेशन r1 स्क्वेअर dm. ओके. इज इक्वल टू आता मी ह्याला पहिल्यांदा घेतला तर इथे काय इंटिग्रेशन r2 स्क्वेअर dm प्लस हा h म्हणजे हा दोन पॅरलल ऍक्सिस मधले डिस्टन्स आहे ते कॉन्स्टंट आहे म्हणून तो आला बाहेर म्हणजे h स्क्वेअर. राहिला कोण इंटिग्रेशन dm प्लस इथे सुद्धा 2h कॉन्स्टंट आहे बाहेर काढला राहिला इंटिग्रेशन x dm. तर इथपर्यंत मला फॉर्म्युला तयार करता आला. आता इथे आपल्याला डिस्कशन करायचं बघा इंटिग्रेशन r1 स्क्वेअर dm, इंटिग्रेशन r1 स्क्वेअर dm म्हणजेच कोण आहे I0. मग ह्याच्या जागी मी I0 पुट केला इज इक्वल टू इंटिग्रेशन r2 स्क्वेअर, इंटिग्रेशन r2 स्क्वेअर dm म्हणजेच कोण आहे IC म्हणजे ही पण व्हॅल्यू मिळाली. आता ह्या दोन व्हॅल्यूज बद्दल मला डिस्कस करायचं. इथे काय तर h स्क्वेअर इंटू इंटिग्रेशन dm. तर इंटिग्रेशन dm हा dm आहे हा एका पॉइंटचा मास आहे आणि त्याला जर आपण इंटिग्रेट केला, इंटिग्रेट करणं म्हणजे ऍडिशन करणं. मग प्रत्येक पार्टिकलचा मास जर आपण ऍड करत गेलो तर मला ह्या बॉडीचा टोटल मास मिळेल. म्हणजेच इंटिग्रेशन dm म्हणजेच काय असेल तर टोटल मास ऑफ द बॉडी. म्हणजे त्याच्या जागी मी काय घेतो कॅपिटल M. मग इंटिग्रेशन dm च्या जागी मी घेतला कॅपिटल M इनटू हा h स्क्वेअर. आले लक्षात. आता राहिली टर्म ही प्लस 2h इंटू इंटिग्रेशन x dm. काय राहिलं इंटिग्रेशन x dm. तर इंटिग्रेशन x dm म्हणजेच काय असतो तर तो असतो मोमेंट ऑफ मास अँड मोमेंट ऑफ मास अबाउट द सेंटर ऑफ मास. कुणाच्या अबाउट आहे तर सेंटर ऑफ मासच्या अबाउट आहे ना. असा फिरणार आहे ना. म्हणजे हा कुणाच्या अबाउटचा मोमेंट ऑफ मास आहे तर सेंटर ऑफ मासच्या. आणि आपण 11वी मध्येच लॉज ऑफ मोशन चॅप्टर मध्ये ज्यावेळी आपण सेंटर ऑफ मासच्या प्रॉपर्टीज बघत होतो, कॅरेक्टरिस्टिक्स बघत होतो, त्यामध्ये आपण एक कॅरेक्टरिस्टिक अशी सुद्धा बघितली जर मोमेंट ऑफ मास आपण कॅल्क्युलेट केला अबाउट द सेंटर ऑफ मास तो नेहमी किती असतो तर तो नेहमी 0 असतो. म्हणजे मोमेंट ऑफ मास हा काय इंटिग्रेशन x dm म्हणजेच कोण आहे मोमेंट ऑफ मास अँड मोमेंट ऑफ मास अबाउट द सेंटर ऑफ मास इज ऑलवेज 0. म्हणजे ह्याची व्हॅल्यू टोटल व्हॅल्यू काय झाली 0. म्हणजेच फायनली मला इक्वेशन काय मिळालं
I0 is equal to IC plus mh square, and using this formula we can find out the moment of inertia of a body about point O. लक्षात आलं? हा फॉर्म्युला यूज करून आपण काय फाइंड आउट केला? मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए बॉडी अबाउट पॉइंट ओ. आल्या लक्षात? मग तुम्हाला परीक्षेमध्ये एक्झाममध्ये बोर्डाच्या एक्झाममध्ये पॅरलल ॲक्सिस थेरमचा तुम्हाला स्टेटमेंट विचारतात, तर ह्याच्यावरूनच आपण स्टेटमेंट तयार करूया. मग काय म्हणतो मी बघा, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए बॉडी अबाउट एनी पॉइंट. काय म्हणतो मी? मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए बॉडी अबाउट एनी पॉइंट पासिंग perpendicular to the plane of body, passing perpendicular to the plane of body is equal to sum of, इथे बेरीज झाले ना दोन क्वांटिटीचा, म्हणून मी काय म्हणतो सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए सेम बॉडी अबाउट सेंटर ऑफ मास. काय म्हणतो मी? मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट सेंटर ऑफ मास अँड प्रोडक्ट ऑफ, ह्या दोघांमध्ये गुणाकार आहे ना, म्हणून काय म्हणतो प्रोडक्ट ऑफ mass of the body and square of the, काय म्हणतो मी बघा, square of the perpendicular distance between two parallel axes. स्टेटमेंट आले लक्षात? मी सेपरेट करून सांगितलं, आता मी पूर्ण सांगतो, नीट ऐका. मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए बॉडी अबाउट एनी ॲक्सिस axis passing through any point on the body is equal to sum of moment of inertia of a same body about center of mass and product of mass of the body and square of perpendicular distance between two parallel axes. तर हे स्टेटमेंट झालं पॅरलल ॲक्सिस थेरमचं. तर आय होप्स की पॅरलल ॲक्सिस थेरम तुम्हाला समजला असेल. जरा फास्ट जर झालं असेल तर तुम्ही पॉज करून बघा आणि पॉज करून ते समजून घ्या, तुम्हाला डेरिवेशन नक्कीच समजेल. जर कुठली शंका असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. ओके, तर ह्याचा स्क्रीनशॉट मारा, नोट डाऊन करून घ्या. मग आपण दुसरा थेरम बघूया. ओके मित्रांनो, मागचा थेरम तुम्ही नोट डाऊन करून घेतला असेल, समजून घेतला असेल, तर आपण नेक्स्ट थेरम बघूया आता. थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. काय बघूया आपण? थेरम ऑफ परपेंडिक्युलर ॲक्सिस. ओके, तर हा थेरम समजण्या अगोदर हा थेरम यूज कुठल्या बॉडीसाठी होऊ शकतो हे समजून घ्या. जर समजा एखादी लॅमिनार बॉडी असेल, लॅमिना म्हणजेच काय, तर एक प्लेन असेल. प्लेन म्हणजे एखादा सपोज वही, आपण वहीमधला एक कागद घेतला, तर तो कागद म्हणजे काय झाले, एक लॅमिनार बॉडी झाली, लॅमिना झाला, प्लेन लॅमिना म्हणजेच काय, तर पत्रा. ओके, तर ह्या शेपमध्ये मग कुठल्या येतो, रिंग येतो, डिस्क येतो. तर ह्या टाईपच्या जर बॉडीज असतील तरच आपण काय करू शकतो, परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम यूज करू शकतो. आले लक्षात? ओके, तर आता हा थेरम आपण बघूया. सपोज आपण इथे एक रिजिड बॉडी घेतली अँड दिस रिजिड बॉडी इज रोटेटिंग अबाउट अँड वर्टिकल ॲक्सिस पासिंग थ्रू ए पॉइंट ओ. कुठून पास झाली? पासिंग थ्रू द पॉइंट ओ ऑन द बॉडी अँड इट इज परपेंडिक्युलर टू द प्लेन. हा ॲक्सिस ह्या प्लेनला कसा आहे, परपेंडिक्युलर आहे. जर ह्याच्या अबाउटचा आपल्याला काय करायचं आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करायचं आहे. आता ह्या ॲक्सिसला मी झेड ॲक्सिस कन्सिडर करतो आणि ह्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया मी लिहितो IZ. हा आपल्याला काय करायचा आहे, कॅल्क्युलेट करायचा आहे. आले लक्षात? बॉडी कुठे रोटेट होते? बॉडी रोटेटिंग अबाउट ए वर्टिकल ॲक्सिस पासिंग थ्रू द पॉइंट O अँड परपेंडिक्युलर टू द प्लेन ऑफ द बॉडी अँड दिस इज टेकन ॲज अ झेड ॲक्सिस अँड इट्स मोमेंट ऑफ इनर्शिया इज IZ. हा IZ आपल्याला फाइंड आउट करायचा आहे. मग हा IZ फाइंड आउट करण्यासाठी आपण दोन अजून म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस घेतलेत. काय घेतलेत आपण? म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस, म्हणजे ते परस्परांना एकमेकांना ते परपेंडिक्युलर आहे. मग इथे मी घेतला हा घेतला मी एक्स ॲक्सिस. लक्षात येते? हा एक्स ॲक्सिस आणि हा घेतला वाय ॲक्सिस. हे तिन्ही सुद्धा ॲक्सिस एकाच पॉईंटमधून गेलेत, एकाच पॉईंटमधून इंटरसेक्ट झाले. मग आपल्याला माहिती आहे एक्स वाय झेड, हा जर सपोज झेड आहे, हा एक्स आहे, हा वाय आहे, तर हे तिघं सुद्धा एकमेकांना कसे असतात, परपेंडिक्युलर असतात. मीन्स दे आर म्युच्युअली परपेंडिक्युलर. आले लक्षात? ओके, मग हे दोन ॲक्सिस घेतलेत. आता हे महत्वाचं की झेड ॲक्सिस तुमचा कुठे, ह्या सरफेसला, ह्या बॉडीच्या सरफेसला परपेंडिक्युलर आहे असा आहे. पण एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस हे मात्र कुठे, तर ह्या प्लेनवरच आहेत. कुठे आहेत ते? प्लेन ऑफ द बॉडी. म्हणजे एक्स अँड वाय ॲक्सिस आर perpendicular to each other
and they are lying along the plane of the body, lying on the plane of the body. आले लक्षात? ओके. मग आता मी काय घेतलं, परत आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया इथे आय झेड कॅल्क्युलेट करायचा, त्यासाठी घेतला एक पॉईंट पी. कुठला पॉईंट घेतला? पी. त्या पी पॉईंटचा मास किती? डीएम. त्याला आपण मास इलेमेंट म्हणतो. ह्या पी पॉईंटचं ह्या ओ पॉईंट पासूनचं डिस्टन्स म्हणजे झेड ॲक्सिस पासूनचं डिस्टन्स किती आहे? आर. मग मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द झेड ॲक्सिस इज गिवन बाय इंटिग्रेशन ऑफ हे डिस्टन्सचा स्क्वेअर म्हणजे ओपी स्क्वेअर इंटू मास म्हणजे डीएम, म्हणजेच आय झेडची व्हॅल्यू काय? तर इंटिग्रेशन, मी जरा शॉर्टमध्ये लिहितो इथे, इंटिग्रेशन हे डिस्टन्स किती आहे? आर, म्हणजेच काय? आर स्क्वेअर डीएम. आलंय लक्षात? ओके. आता काय करतो, ह्या पी पॉइंट वरून मी एक्स ॲक्सिसला आणि वाय ॲक्सिसला परपेंडिक्युलर ड्रॉ करतो. काय ड्रॉ केला मी? परपेंडिक्युलर ड्रॉ केला टू द एक्स ॲक्सिस अँड वाय ॲक्सिस. म्हणजे MP and NP are the perpendicular to x and y axis respectively. आले लक्षात? मग आता बघा, हे डिस्टन्स, हे इथून इथलं डिस्टन्स काय म्हणजे OM किती? तर x, म्हणजेच NP सुद्धा किती झाला? x. ON किती झाला? y कोऑर्डिनेट्स, म्हणजेच हे पण काय झालं? NP सुद्धा काय झालं? y. येतं लक्षात? मग ह्यातला मी कुठलाही ट्रायंगल घेतो, OMP हा जर ट्रायंगल घेतला किंवा ONP हा ट्रायंगल घेतला, कुठलाही ट्रायंगल घेतला तर दोन्ही सुद्धा राईट अँगल ट्रायंगलच आहे. ओके. दोघांच्या साईड सुद्धा सेमच येतात, अपोजिटच्या साईड सेमच आहे, दोघांचा हायपोटेनियस पण कॉमन आहे. त्यामुळे दोघांपैकी कुठलाही एक ट्रायंगल घेतो. मी ट्रायंगल घेतो OMP. कुठला ट्रायंगल घेतला? OMP हा ट्रायंगल घेतला, राईट अँगल ट्रायंगल आहे. मग पायथागोरस यूज केला तर काय? OP स्क्वेअर इज इक्वल टू काय? OM स्क्वेअर प्लस काही MP स्क्वेअर प्लस MP स्क्वेअर. आलं लक्षात? मग प्रत्येकाच्या व्हॅल्यूज पुट करतो. OP ची व्हॅल्यू किती आहे? R, म्हणजे R स्क्वेअर. आले लक्षात? OM ची व्हॅल्यू किती आहे? X, म्हणून मी इथे काय लिहितो? X स्क्वेअर प्लस MP ची व्हॅल्यू किती घेतली आपण? Y, म्हणजे हा काय झाला? Y स्क्वेअर. आले लक्षात? ओके. मग आता ह्याला मी म्हणतो इक्वेशन नंबर 2. आता इथे समजून घ्या, आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करायच्या अबाउट झेड ॲक्सिस, म्हणजे तुमची बॉडी अशी रोटेट होणार आहे. पण आपण इमॅजिन करूया की बॉडी रोटेटिंग अबाउट एक्स ॲक्सिस. बॉडी अशी जर एक्स ॲक्सिसच्या अबाउट जर रोटेट केली तर ह्या पी पॉईंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय? म्हणजेच मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट एक्स ॲक्सिस म्हणजे आय एक्सची व्हॅल्यू काही? इंटिग्रेशन. बघा, एक्स ॲक्सिस पासून ह्याचं डिस्टन्स किती? तर MP, म्हणजेच काही? MP स्क्वेअर इंटू मास, म्हणजेच किती? डीएम, म्हणजे इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम. हे आन्सर आहे. बरोबर? म्हणजे एक्स ॲक्सिसच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती आला? आय एक्स इज इक्वल टू इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम. सिमिलरली आता दुसरं इमॅजिन करूया, जर ही बॉडी वाय ॲक्सिसच्या अबाउट रोटेट झाली असती तर ह्या पी पॉईंटचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट वाय ॲक्सिस किती आला असता? आय वाय इज इक्वल टू इंटिग्रेशन, आता वाय ॲक्सिस पासून ह्या पी पॉईंटचं डिस्टन्स किती आहे? NP, म्हणून इथे काय लिहिलं? NP स्क्वेअर, मास किती? डीएम. मग NP ची व्हॅल्यू किती आहे? NP किती आहे? तर NP ची व्हॅल्यू x. बरोबर आहे ना? NP ची व्हॅल्यू किती आहे? x, म्हणजे इथे काय? x स्क्वेअर डीएम. आलं लक्षात? मग आता ह्या व्हॅल्यूज आता आपल्याला माहिती असताना मी काय करतो, इक्वेशन नंबर 2 ला डीएम ने मल्टिप्लाय करतो. ईच टर्मला काय करतो? प्रत्येक टर्मला डीएम ने मल्टिप्लाय करतो आणि प्रत्येक टर्मचा इंटिग्रेशन घेतो. काय मिळेल मला बघा, इथे मला मिळेल इंटिग्रेशन, मी ह्या जागेत लिहितो, इंटिग्रेशन आर स्क्वेअर डीएम इज इक्वल टू इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर डीएम प्लस इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम. मला काय फॉर्म्युला मिळाला? इंटिग्रेशन आर स्क्वेअर डीएम, त्याला मी डीएम ने मल्टिप्लाय केला, इंटिग्रेशन घेतलं, इंटिग्रेशन आर स्क्वेअर डीएम, इथे सुद्धा इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर डीएम प्लस इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम. आता इक्वेशन नंबर 1 आणि ह्याला आपण इक्वेशन नंबर 3 म्हणू. इक्वेशन नंबर 1 आणि ह्या इक्वेशन नंबर 3 च्या व्हॅल्यूज वरून आपल्याला माहिती आहे इंटिग्रेशन आर स्क्वेअर डीएम म्हणजेच कोण आहे? तर आय झेड इज इक्वल टू इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर डीएम. इंटिग्रेशन एक्स स्क्वेअर डीएम म्हणजेच कोण आहे?
आय वाय. ओके, आणि इंटिग्रेशन वाय स्क्वेअर डीएम म्हणजेच कोण आहे, आय एक्स. ओके, म्हणजेच मोमेंट ऑफ इनर्शिया काय मिळाला, आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. दिस इज मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द झेड ॲक्सिस. हा काय झाला, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए झेड ॲक्सिस. आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. ओके, तर ह्याच्यावरून पण आपल्याला एक्झाम मध्ये काय विचारलं जाऊ शकतं, तर परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचा स्टेटमेंट विचारतात. तर काय येईल स्टेटमेंट, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए लॅमिनार बॉडी अबाउट अन ॲक्सिस पासिंग परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन इज इक्वल टू सम ऑफ मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ टू म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस लाईंग ऑन द प्लेन. म्हणजेच काय, आय एक्स प्लस आय वाय. तर हे झालं त्याचं स्टेटमेंट. तर परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम कळालाय. ओके, कुठल्या बॉडीसाठी यूज करतात, तर लॅमिनार बॉडीसाठी. मग इथे सुद्धा आपण काय केलंय, तर इथे सुद्धा आपण पायथागोरस थेरम यूज केलाय. इथे आपल्याला पायथागोरस थेरम यूज करून काय मिळालं, आर स्क्वेअर इज इक्वल टू एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर. मग ह्या इक्वेशनला आपण काय केलं, प्रत्येक टर्मला डीएम ने मल्टिप्लाय केलं. प्रत्येक टर्मचं आपण काय घेतलं, इंटिग्रेशन घेतलं. तर त्याच्यावरून आपल्याला व्हॅल्यू मिळाली आय झेड इज इक्वल टू आय एक्स प्लस आय वाय. ओके, तर ह्याचं स्टेटमेंट आणि ह्याचं डेरिवेशन तुम्हाला समजलं असेल. तर हे सुद्धा, ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट मारा, हे सुद्धा नोट डाऊन करून ठेवा. ओके, आणि ह्याच्यावरचे एक्झाम्पल आता आपण बघूयात, तोपर्यंत ह्याचा स्क्रीनशॉट मारून ठेवा. ओके, तर आपण पॅरलल ॲक्सिस थेरम आणि परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचे एक्झाम्पल बघूया. ओके, आता बघा, सपोज आपल्याला रॉड दिलाय, रॉड हॅव्हिंग द लेंथ एल, त्याचा लेंथ किती आहे एल, अँड दिस रॉड हॅव्हिंग टोटल मास कॅपिटल एम. ओके, आणि त्याच्या सेंटर ऑफ मासमधून जर एखादा ॲक्सिस जात असेल तर त्याच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपण लिहिताना काय लिहितो, आय सी. ओके, आणि हा जर ॲक्सिस त्याच्या लेंथला परपेंडिक्युलर असेल तर मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू आपल्याला माहिती असते, म्हणजेच आय सीची व्हॅल्यू आपल्याला माहिती असते, आपण लास्ट व्हिडिओमध्येच बघितलेलं आहे. तर त्याची व्हॅल्यू काय असते, एम एल स्क्वेअर अपॉन 12. ओके, तर हा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला ऑलरेडी माहिती असतो. पण आता तुम्हाला काय कॅल्क्युलेट करायला सांगितलंय, कॅल्क्युलेट द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए रॉड पासिंग perpendicular to its length, but it is touch to the end of the rod, one end of the rod. रॉडच्या एका एंडला तो काय झालाय, टच झालाय. मग ह्याच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया काढा, त्याला आपण ह्या पॉइंटला ओ म्हणूया, म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया काढायला आय झिरो. लक्षात आलंय. ओके, मग आता बघा, ह्याची टोटल लेंथ किती आहे एल, म्हणजे इथून इथलं डिस्टन्स किती झालं, एल अपॉन 2. आणि दोन पॅरलल ॲक्सिस मधलं थेरम म्हणजे त्याला आपण एच सिम्बॉल यूज करतो. मग पॅरलल ॲक्सिस थेरम आपल्याला माहिती आहे, आय झिरो इज इक्वल टू आय सी प्लस एम एच स्क्वेअर. पॅरलल ॲक्सिस थेरमचं प्रिन्सिपल आहे. ओके, मग हा फॉर्म्युला यूज करूया आपण. मग आय झिरो इज इक्वल टू आय सी, रॉडचा मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट सेंटर ऑफ मास किती येतो, एम एल स्क्वेअर अपॉन 12. ओके, प्लस एम एच ची व्हॅल्यू किती आहे, एल अपॉन 2, म्हणजेच काय, तर एम एल स्क्वेअर अपॉन 2 म्हणजेच 2चा स्क्वेअर 4. लक्षात आलंय. म्हणजेच जर तुम्ही ह्याचं कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला काय मिळेल, तर तुम्हाला मिळेल मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द ॲक्सिस पासिंग थ्रू द पॉइंट ओ. आले लक्षात. मग कॅल्क्युलेट करून बघूया. तर कॅल्क्युलेट केल्यानंतर काय होईल, आय झिरो इज इक्वल टू एम एल स्क्वेअर कॉमन आला, ब्रॅकेटमध्ये काय येईल 1/12 प्लस 1/4, म्हणजे ह्याची व्हॅल्यू किती येईल, एम एल स्क्वेअर इंटू ब्रॅकेट काय 4/12, म्हणजेच काय व्हॅल्यू 1, किंवा लिहिताना असं लिहितो एम एल स्क्वेअर अपॉन 3. ही झाली मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ ए रॉड when the axis passing through one of the axis touch to the one of the end of rod and perpendicular to its length. त्यावेळी तुमचा मोमेंट ऑफ इनर्शिया किती आला, एम एल स्क्वेअर अपॉन 3. किती आली व्हॅल्यू, एम एल स्क्वेअर अपॉन 3. सेंटर ऑफ मास मधून गेल्यानंतर किती आली व्हॅल्यू, एम एल स्क्वेअर अपॉन 12. वन एंड वरून किती आली, एम एल स्क्वेअर अपॉन 3.
म्हणजेच काय, तर मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू चेंज झाली. आपण मागच्या 2 व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करत होतो फक्त की ॲक्सिस ऑफ रोटेशनची पोझिशन चेंज झाली की मोमेंट ऑफ इनर्शिया चेंज होतो. तर ते आता इथे प्रूव्ह झालेलं आहे. आले लक्षात? ॲक्सिस ऑफ रोटेशनची पोझिशन चेंज केली तर मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा काय झालाय, चेंज झालाय. रेडियस ऑफ जायरेशनच्या व्हिडिओमध्ये पण आपण डिस्कशन केलं, जर मोमेंट ऑफ इनर्शिया चेंज होत असेल तर रेडियस ऑफ जायरेशन सुद्धा चेंज होतं. म्हणजे इथं रेडियस ऑफ जायरेशन सुद्धा काय होईल, चेंज होईल, कारण की मोमेंट ऑफ इनर्शियाची व्हॅल्यू सुद्धा काय झालेली, चेंज झालेली. तर हे एक एक्झाम्पल समजलंय. हे एक्झाम्पल आपण कशावरून बघितलंय, तर पॅरलल ॲक्सिस थेरमवरून. कशावरून बघितलंय, पॅरलल ॲक्सिस थेरमवरून. आता आपण बघूया परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम यूज करू. काय यूज करूया आपण, परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम. जर सपोज आपल्याला एक युनिफॉर्म रिंग दिली, ह्या रिंगच्या सेंटरमधून आणि परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन, परपेंडिक्युलर टू इट्स प्लेन, ह्याच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला माहिती आहे आयसी. तो किती असतो, तर तो असतो mr². म्हणजे ह्या रिंगचा मास आहे m, ह्याचा रेडियस आहे r. पण आपल्याला विचारलंय टू फाइंड आउट द मोमेंट ऑफ इनर्शिया अलॉंग द डायमीटर. कसा विचारलाय, अलॉंग द डायमीटर. ओके, तर हा डायमीटर आहे बघा, सेंटर मधून पास झाला आणि हा डायमीटर आहे. पाहिजे तर आपण त्याला नाव देऊया डायमीटरला AB. तर ह्या अलॉंग द डायमीटर AB ह्या ऍक्सिसच्या अबाउट आपल्याला काय करायचं आहे, मोमेंट ऑफ इनर्शिया कॅल्क्युलेट करायचा आहे. त्याला मी म्हणतो ID. काय म्हणतो, मोमेंट ऑफ इनर्शिया ID. मग आपल्याला माहिती आहे आपण परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम यूज करताना काय करतो, तर ह्याला आपण झेड ॲक्सिस कन्सिडर करतो आणि त्याचे 2 म्युच्युअली परपेंडिक्युलर ॲक्सिस घेतो. हा झाला सपोज काहीतरी, ह्याला आपण म्हणूया वाय ॲक्सिस. तर हा झाला कुठला ॲक्सिस, एक्स ॲक्सिस. ओके, हा झाला एक्स ॲक्सिस. तर ह्याच्या अबाउटचा हा मोमेंट ऑफ इनर्शिया. मग आता बघा, एक्स ॲक्सिसचा विचार केला तर एक्स ॲक्सिस सुद्धा कुठून गेली, तर डायमीटर मधूनच गेली. वाय ॲक्सिस हा सुद्धा कुठून गेलाय, तर डायमीटर. म्हणजे ह्याच्या अबाउटचा मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा काय असेल, ID. मग आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरमचा, IZ इज इक्वल टू IX प्लस IY. पण आपल्याला माहिती आहे, काय माहिती आहे, तर IX म्हणजे इज इक्वल टू IY इज इक्वल टू आपण काय घेतोय, ID. म्हणजेच काय, IZ आणि IZ म्हणजेच कोण आहे, तर त्यालाच आपण म्हणतो IC. ओके, म्हणजे IC इज इक्वल टू काय, 2ID. म्हणजे ID इज इक्वल टू काय, IC अपॉन 2. म्हणजेच काय, तर IC ची व्हॅल्यू काय, IC ची व्हॅल्यू mr² डिवायडेड बाय 2. म्हणजेच रिंगच्या डायमीटर मधून जर एखादी ॲक्सिस गेली तर त्याचा मोमेंट ऑफ इनर्शिया काय, mr² अपॉन 2. जर सेंटर मधून गेली आणि परपेंडिक्युलर टू प्लेन गेली तर किती येते व्हॅल्यू, mr². आणि जर डायमीटर मधून गेली तर ती किती येते, 1/2 mr². तर परपेंडिक्युलर आणि पॅरलल ॲक्सिस थेरम तुम्हाला समजलाच असेल. ह्याच्यावरचे बरेचसे एक्झाम्पल आहेत, ते तुम्ही सोडवले पाहिजेत. आय होप्स की तुम्हाला हे दोन्ही थेरम समजले असतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला ही कन्सेप्ट समजली असेल, तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा. थँक्यू.